गाइज, हॅलो एवरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आता तुम्ही विचार करत असाल की आत्ता आपले कोकणातले ब्लॉग चालू आहेत आणि मध्येच मी आता काय करते. सो कोकणातले ब्लॉग तर चालूच आहेत आणि तुम्ही ते खूप एन्जॉय करताय मला माहीत आहे आणि सगळ्यांना खूप आवडत आहेत, खूप छान छान कमेंट्ससुद्धा येत आहेत. आणि आता मी ह्यासाठी तुमच्यासाठी इथे आलेली आहे की तुमच्या फायद्यासाठी जर एखादी गोष्ट मला भेटत असेल तर मी ती नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल असं मला वाटतं. आणि म्हणूनच मी आत्ताचा हा ब्लॉग शूट करते. म्हणजेच काहीतरी इम्पॉर्टंट गोष्ट मी तुम्हाला सांगायची आहे आणि त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल यासाठी मी आत्ता हा टेक घेत आहे. आणि आता मी तुम्हाला सांगते थोड्याच वेळामध्ये की मी कोणती गोष्ट आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर लवकरच ती मी तुमच्याबरोबर आता शेअर करेल. सो ही जी गोष्ट मी तुमच्यासाठी आज घेऊन आले ती गोष्ट मी दाखवल्याच्या नंतर आपला जो कोकणातला ब्लॉग आहे तो पुढे कंटिन्यू होईल. सो कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आजच्या ब्लॉगमध्ये सुद्धा देखील तुम्हाला खूप मजा येईल आणि आवडेल. सो चला मग आज जे मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे त्याच्यासाठी सुरुवात करूया. तो हा आहे तो एक ये स्ट्रेट कुर्ता आणि खूप छान ब्युटिफुल आणि खूप कम्फर्टेबल आहे. तर आता ह्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. सो हा आहे एक ये स्ट्रेट कुर्ता आणि स्ट्रेट कुर्ता असल्यामुळे खूप छान आणि एलिगंट दिसतो. फॅब्रिक आहे ते कॉटनमध्ये आहे. लेंथ आहे ह्याची ती अँकल लेंथपर्यंत येते. पॅटर्न आहे तो फ्लोरल प्रिंटमध्ये आहे आणि राऊंड नेकमध्ये आहे आणि डेली वेअरमध्ये आपण यूज करू शकतो. स्लीव लेंथ आहे ती 3/4 स्लीव आहे. वॉश केअर आपण मशीन वॉशसुद्धा करू शकतो आणि रेग्युलर फिट आहे त्याच्यामुळे खूप छान आणि सुंदर दिसतो. तुम्ही हा कोणताही लेगीज किंवा प्लाझोबरोबर पेअर करू शकता. म्हणजेच ह्याच्यामध्ये ग्रे, ऑरेंज, गोल्ड अशा फ्लॉरची डिझाईन आहे तर तुम्ही त्या शेडमध्ये प्लाझो किंवा लेगीज घालू शकता किंवा व्हाईट किंवा क्रीम लेगीजसुद्धा खूप मस्त जाते ह्याच्याबरोबर. आणि ह्याच्याबद्दल स्पेशल सांगायचं झालं तर मोस्ट ट्रेंडिंग फॅशन इन द मार्केट आहे. तर मी हे प्रोडक्ट घेतलं आहे ट्रेल ह्या ॲपवरून. तर ट्रेल हे एक लाईफस्टाईल शॉर्ट व्हिडिओचं ॲप आहे आणि ई कॉमर्स म्हणजे शॉपिंग वेबसाईटसुद्धा आहे. तर मी हे प्रोडक्ट घेतलं आहे डिस्काउंटमध्ये. तुम्हाला देखील डिस्काउंट मिळतो देखील 30% हो म्हणजेच 30%. तर त्यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे आणि तो तुम्हाला आता इथे स्क्रीनवरती दिसतो तो म्हणजे कॅपिटल SKTTRLC30. तर हा कुपन कोड यूज केल्यावर तुम्हाला इथे स्क्रीनवरती ह्या प्रोडक्टची MRP दिसते ती म्हणजे 2,298 रुपये म्हणजेच 2,298 रुपीज. आणि ट्रेल प्राईस हा कुपन कोड अप्लाय केल्याच्या नंतर तुम्हाला हे प्रोडक्ट मिळत आहे 618.97 रुपीज हो म्हणजे 618.97 पैसे. तर त्यातून तुमची टोटल किती सेविंग होते तर ती म्हणजे 1,679 रुपये म्हणजेच 1,679 रुपीज. तर ट्रेल ह्या ॲपवरून शॉपिंग केल्यावर तुम्हाला मिळते फ्री डिलिव्हरी आणि अशाच वेगवेगळ्या ऑफरचा तुम्ही लाभ देखील घेता येईल. तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुमचे आवडते ब्रँड स्वस्तात कसे मिळवायचे याचा विचार करतात तर आता हे सगळं तुम्हाला ट्रेल ह्या ॲपवरती मिळणार आहे. हो, कारण ट्रेल हॅज दी बेस्ट डिस्काउंट फॉर ग्रँड ट्रेलियन सेल विथ द बेस्ट ब्रँड कलेक्शन्स अँड अनबिटेबल डिस्काउंट ऑफर अप टू 80% ऑफ अँड एक्स्ट्रा 30% ऑफ बाय युझिंग माय कुपन कोड. तर हा सेल चालू झालेला आहे 15 डिसेंबरपासून 23 डिसेंबरपर्यंत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ट्रेल ह्या ॲपवरून शॉपिंग केल्यावर ते प्रोडक्ट विनामूल्य कसे मिळवायचे याबद्दल स्पेशल हॅक सांगणार आहे. कारण ट्रेल ह्या ॲपने ट्रेल कॅश नावाचा विशेष कार्यक्रम सुरू केलेला आहे. तर तुम्हाला ट्रेल ह्या ॲपवरती काही एंटरटेनमेंट चॅलेंज कम्प्लीट करायचं आहे तसेच चॅलेंजिंग टास्क कम्प्लीट करून तुम्हाला मिळणार आहे ती म्हणजे ट्रेल कॅश. तर एक ट्रेल कॅश म्हणजेच 1 रुपया. तर ही ट्रेल कॅश रिडीम करून तुम्ही प्रोडक्टची खरेदी करू शकता आणि प्लस माझा कुपन कोड यूज करून अतिरिक्त 30% ऑफ मिळवू शकता. तर लवकरात लवकर इंडियाच्या नंबर 1 ट्रेल ह्या ॲपला व्हिजिट करा आणि त्यातून पैसे कमवा आणि प्रोडक्टची खरेदी करा. बघितलं ना खूप मस्त असं मी तुमच्यासाठी प्रोडक्ट घेऊन आलेले आहे. तर आता आपला जो कोकणातला ब्लॉग आहे तो कंटिन्यू होईल. सो बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला आहे. आणि अजूनसुद्धा जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला मग बघूया आता पुढे आम्ही काय करतो आहे ते. ठसन
तेवढे बघू. मग कसा ढकलतोय, उठूच नको रे दादा, उठूच नको. अडकल अडकल अडकल. काय ग तुम्ही लोक सारखे येता जाता येता जाता. काय आणली ते भजन दम लागतो खाऊ गे खाऊ गे खाऊ गे. सो आजचा मेनू आहे चिकन चिकन ग्रेव्ही. काय आहे तुझं मोबाईल घ्यायला आला असेल तू आणि इथे तयारी. सो ह्याची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, त्याच तर ती बघितली नसेल तर त्याची लिंक मी इथे आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो जाऊन नक्की चेक करा. आता वाजलेले आहेत 12 आणि आता तुम्ही जसं बघितलं जेवणाची तयारी चालू आहे आणि बाकीची सगळी सकाळची कामं आवरलेत, फक्त कपडे धुवायचे बाकी, बाकी सगळं झालेलं आहे आणि जेवण तयार होत आहे. सो बघूया आज सगळे आहेत आणि इथला आजचा आमचा लास्टचा दिवस आहे. सो हा चिकनचा बेद आज आहे, तर बघूया आता पुढे कसं काय होणार आहे ते. का वारा सुटलाय, एवढं ऊन आहे पण एकदम गार वारा सुटलाय. काल पण खूप वारा होता आणि आज कालपेक्षा डबल आहे. बघू शकता झाडं वगैरे कशी जोरात हालत आहे. मस्त आहे ना कलर गुलाबाचा. हो अभ्यास चालू आहे. जरी ही कायम राहिलीत ना तरी लास्टला लोकांचं काय घेऊन शेवटी काय ना अडीच वाजत भूक लागले उदय. मग उगाच अंगाची पिळवण होते. अशी शोधतात. आता इथे गवत कटिंग चाललेलं आहे, ह्यानेच भात सुद्धा कापतात जे आपण शेती करतो ते भात. तो ही भात कटर मशीन आहे. आता आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि तुम्ही बघितलंच काम करू चिकन ग्रेव्ही होती विथ राईस वगैरे सगळं. तर आता सगळे जेवले आणि आता सगळे टाईमपास करत आहे, बसलेच मस्त गप्पा वगैरे चालू आहे. समोर इथे गवत मारलेलं आहे तर ते कटिंग करत चालू आहे. सो ते बघतायत ते पण तुम्हाला मी दाखवलं. बघूया आता थोडासा चिल आउट आहे, बघू पुढे जर का प्लॅन असेल तर कळेलच. सर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5 आणि आता झालेला आहे 4 टाईम. सगळे आम्ही जेवलो वगैरे आणि त्याच्यानंतर सगळे टाईमपास करत होतो आणि आता अक्काची नंद आले भेटायला, कारण आज आम्ही थोड्या वेळाने निघणार आहोत मुंबईला यायला. सो म्हणून त्या भेटायला आल्यात. काल त्यांच्याकडे गेलेलं तर तिला राहायला भेटलं नाही, कारण आम्ही रात्री निघणार होतो पण अचानक प्लॅन चेंज झाला. सो आता आम्ही थोड्या वेळाने निघू. बाबा नाही, बाबा बाहेर गेलाय ना, मामाला सोडायला गेलाय ना. हा सो आता चहा पिऊया आणि
मग थोड्या वेळाने भेट बोलते तुमच्याशी. आणि हा असा संध्याकाळचा व्ह्यू. आज येईल सासरी निघायचं. ये घेऊन या वरती. अभ्यास कर, मम्मीचा मार खाऊ नको. त्या गाडीवर मी समजले. चंद्र सूर्य बघ, पण दिसतच नाही ते बघ. हो अगं आम्ही होतो. आम्ही सुरळीत निघाला. बाय शर्वील, बाय. केवढा गोरा दिसतो. बाय बाय. आता संध्याकाळचे 6 वाजलेत, 6:10 आणि इथे हे समोरचं जे गवत कापलं ते जाळलं. आता इथे संपा दिवस संपला. कसं एवढं खायला लागले. चटर चटर कसं आहे ना खायला सुचत. तू येतो ना. बाय बाय. तर आता वाजलेले आहेत 6:30 आणि बघू शकता पूर्ण काळोख झालेला आहे. आणि ते आता आमचा जसा जायचा टाइम जवळ येतो तसा शर्विल ची सुरुवात झाली रडायची. सोडतच नाही तो देवेंद्रला. गाडी कुठे विचार त्याला. पॉझिटिव्ह त्याला उचलून घेतलं ना देवेंद्रने. ही आमची नवीन रागवायची स्टाईल आहे. देवांकला अजून फ्रेश करायचंय. आंघोळ घालायची. इकडे बघा. बस खाली बस उड. इथे भरून उड. चिमणी उड काळ. हा बसा. अरे उडतो नंतर सगळे खेळायचे बंद झाले की. जा तुझे पप्पा गेले. जा जा पप्पा गेले तुझे. जा पप्पा गेले. बाय बाय. उत उत काय त्याला कुठे उतवतो तू. त्याला कुठे उतवतो.
मांडे हालत नाही पण डोकं उचलून मांडे हालत आहे.